मला पावसात बरंच काही सुचलंय, जसं काही आठवणीचे बीज रुजलंय. हा भटकंतीचा प्रवास एक वेगळ्या रस्त्यावर घेऊन जातो. त्या रस्त्याला शेवट नाही. ती सुंदर वाहणारी नदी, तो नागमोडी रस्ता, रानातलं भटकणं, या पावसाच्या थेंबाने आठवणीचे दरवाजे उघडले. जसे काही जुनी नाते मला आठवले. कुठेतरी हरवलं माझं मन, पावसाला बघून विसरलं सारं जण. अचानक मनाचा कळ जागा झाला आणि पुन्हा पावसात भिंजायचं मन करतंय. ते ओलं चिंब पावसात भिजणं, सागर किनाऱ्यावर शेवटची बोट जाताना बघणं, या कवितेची चाल वेगळीच आहे. कदाचित ती ढाल म्हणून उभी आहे. काय लिहू अजून तुझ्यावरती पावसा. शहरात राहून सुद्धा ग्रामीण जीवन हवंसं वाटू लागतं. त्यालाच गाव असं म्हणतात वाटतं. म्हणून मी सारखा बोलतो, मला पावसात बरंच काही सुचलंय, जसं काही आठवणीचे बीज रुजलंय. या गोष्टीमध्ये संवाद नाही आहेत, फक्त कविता आहे.